नमस्कार मंडळी, मी संजना भोगले। मी आज एक व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन इलोय। तो म्हणजे माझ्या घराकडची छोटीशी फुलझाडांची बाग। तुम्ही बघू शकतास किती सुंदर फुलं फुलली आहेत। बघा, ही ऑफिस टाइम, या छोटासा पिंक कलरचा गुलाब असा, या पांढरा गुलाब असा, या मोठ्या जातीचा पिंक कलरचा गुलाब असा। ही शेवंतीची झाडं आहेत। शेवंतीची झाडा म्हणजे आता त्यांचं फुलण्याचं टाईम नाही आहे। त्यांचं फुलण्याचं मौसम जो असता तो जानेवारीच्या अलीकडे, म्हणजे मकर संक्रांतीच्या अलीकडे ती फुलतात। त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतास गोकर्णाची ही वेल किती बहरली आहे ती बघा। तुम्ही बघू शकतास त्याच्यावरची निळी निळी डार्क फुला किती छान वाटतात बघू। म्हणजे जेव्हा आपल्या घरासमोर, घराच्या शेजारी, आजूबाजू जेव्हा फुलझाडं असतात तेव्हा आपल्या एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी मिळता। त्यांच्याकडे बघून त्या फुलांसारख्या टवटवीत राहण्याचं आपल्याकसुद्धा एक म्हणजे प्रेरकता मिळता की बाबा आपण पण ह्या फुलांसारख्या राहावं होया। बघा किती छान छान वेल झाली आहे ती। ही वेल माका माझ्या आईन दिली होती आणि मी ती माझ्या घराकडे लावलंय आणि ती आता एवढी बहरली की बघा तुम्ही किती छान झाली आहे। ती फुला पण किती सुंदर वाटतात। तुमका जवळसून दाखवते। आता ती सावली पडता उन्हाची, त्यामुळे तुमका ती दिसत नाहीत। हां, ह्या फूल बघा किती मस्त वाटतात। तर मंडळी, अशा प्रकारची जर फुलझाडा तुमका विकत घेऊची असतील तर जिजामाता चौक कृषी वृंदावन ॲग्रो सर्व्हिसेसकडे ही सगळी फुलझाडा तुमका विकत मिळतील आणि विविध प्रकारची अशी खूप प्रकारची फुलझाडा तुमका थैसर अवेलेबल असत। तर तुम्ही ती घेऊ शकतास। ह्या बघा, ह्या फुलपाखरू सुद्धा आता इला आहे सर। ह्या बघा कसा उडता, ब्लॅक कलरचा किती छान फुलपाखरू असा। ह्या बघा। तर तुम्ही नक्कीच कृषी वृंदावन ॲग्रो सर्व्हिसेसला भेट द्या। एकदा तरी नक्कीच थै जावा।